गोव्याला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी झगडावं लागलं होतं आणि तेही थोडं नाही तर तब्बल 450 वर्ष. गोव्याचा हा इतिहास आपल्याला फारसा परिचयाचा नाही. शाळेच्या अभ्यासात तो थोडाफार वाचलेला असतो. गोवा मुक्तीसंग्राम हा इतिहासात चांगलाच गाजलेला विषय आहे. 450 वर्ष पोर्तुगीजांनी गोव्यावर राज्य केलं. त्यांच्या तावडीतून गोवा कसा स्वतंत्र झाला याच्या कहाण्या प्रेरणादायी आणि तितक्याच रंजक आहेत. या संग्रामात काही मोजक्या महिलांचाही सहभाग होता. त्यावेळच्या एकूणच सनातनी आणि पुरुषप्रधान वातावरणात महिलांनी धडाडीने स्वातंत्र्य लढ्यात भाग घेणं ही निश्चितच कौतुकास्पद गोष्ट आहे. 450 वर्षामध्ये पोर्तुगीजांच्या तावडीतून सुटका करून घेण्याचे अनेक प्रयत्न झाले. त्यात राष्ट्रवादी पत्रकं वाटणं, भित्तीपत्रक चिटकवणं, निधी गोळा करणं अशा छोट्या मोठ्या कामातून ते प्रत्यक्ष अगदी तुरुंगवास भोगण्यापर्यंत अनेक पद्धतीनं गोवेकर भगिनी काम पाहत होत्या. सिंधुताई देशपांडे, लक्ष्मी पैंगिणकर, सूर्यकांती फळदेसाई, विलासिनी प्रभू महाले, कुमुदिनी दामोदर कवळेकर, शालिनी लोलेकर, अंबिकाबाई दांडेकर, सुधाताई जोशी, शशिकला होराडकर, मित्रा काकोडकर अशासारख्या अनेक ज्ञात आणि अज्ञात अशा भगिनी यात सामील झाल्या होत्या. गोवा मुक्तीसंग्रामात सहभागी झालेल्या पहिल्या महिला म्हणून प्रमिलाबाई जांभुळीकर यांचे नाव घ्यावं लागेल. 1946 साली त्या गोवा सेवा संघात सामील झाल्या. अनेक तरुण मुली आणि स्त्रियांना एकत्र करून त्यांनी हातमागावर खादीच्या साड्या आणि कपडे विणण्याचा उद्योग सुरू केला. देशभक्तीचं प्रतीक म्हणून लोकांनी खादीचेच कपडे वापरावेत असा आग्रह त्यांनी धरला. त्याच वर्षी श्रीमती वत्सला कीर्तनी यांना जय हिंदचा नारा दिल्याबद्दल अटक झाली होती. जय हिंद या घोषणेचा अर्थ राष्ट्रप्रेमाबरोबरच पोर्तुगीजांनी गोवा सोडून जावं असा समजला जायचा. आपण आपल्या देशासाठी काही करू शकतो असा विश्वास आता महिलांच्या मनामध्ये निर्माण व्हायला सुरुवात झाली होती. त्यानंतर मग हळूहळू आपला संसार सांभाळून जमेल त्या मार्गानं गोवा मुक्ती आंदोलनात त्या सहभागी व्हायला लागल्या. महिलांचा सहभाग बहुतांशी अहिंसेच्या मार्गानं जाणार होता. मात्र शांता हेदे, मित्रा बीर, शारदा सावयकर यांनी प्रत्यक्ष लढाईत भाग घेतला होता असं सांगितलं जातं. शारदा सावयकर यांचं संपूर्ण घरानंच गोवा मुक्ती आंदोलनात सहभागी होतं. त्यांच्या घरी सतत या संदर्भातल्या बैठका, चर्चा व्हायच्या. त्यांचं सावई गाव राष्ट्रप्रेमानं भारलेलं होतं. सत्याग्रह सुरूच होता, संघर्ष सुरूच होता. या दरम्यान पंजाब, उत्तर प्रदेश, बंगाल, मध्य प्रदेश, बिहार, कर्नाटक, आसाम, ओरिसा अशा ठिकाणाहून सत्याग्रहींचे जथ्थेच्या जथ्थे गोव्यात येत होते. त्यामुळं सत्याग्रह अखिल भारतीय झाला. या सर्वांचे चेहरे उत्साहानं आणि निर्धारानं फुलले होते. सामुदायिक सत्याग्रहासाठी सगळेच जण उत्सुक झाले होते. यामुळं कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या अनेक स्त्रिया मोठ्या संख्येनं आल्या होत्या. या सत्याग्रहात शेकडो स्त्रिया सहभागी झाल्या. सत्याग्रहाच्या देखरेखीपासून प्रत्यक्ष सत्याग्रही तुकडीत सामील होऊन निर्भयपणे गोळ्या झेलण्यापर्यंत स्त्रियांचा सहभाग सगळीकडे पाहायला मिळत होता. या सत्याग्रहींना अमानुष मारहाण सुद्धा झाली, गोळीबार झाला. मंदा याळणी, कमला उपासनी, प्रभा साठे, शांताराव यासह अनेक महिला धारातीर्थी पडल्या. शेकडो जणी जखमी झाल्या. तरीही न डगमगता स्त्रियांनी लढा सुरू ठेवला. या घटनांमुळे महाराष्ट्रात मोठा उद्रेक झाला. सगळीकडे हरताळ आणि मोर्चे यांनी वातावरण तापलं होतं. पोर्तुगीज सरकारची ही जुलूमशाही आणि आंदोलनाला मिळणारा जनतेचा तीव्र प्रतिसाद या पार्श्वभूमीवर नेहरूंनी 17 डिसेंबर 1961 रोजी आंतरराष्ट्रीय दबावाला न जुमानता भारतीय सैन्य गोव्यात घुसवण्याचा निर्णय घेतला. गोव्यातील जनतेनं सैन्याचं स्वागत केलं आणि त्यांना सहकार्य केलं. अखेर 19 डिसेंबर 1961 रोजी गोव्यात तिरंगा फडकला आणि गोवा मुक्त झाला. दीव आणि दमण आधीच मुक्त झालं होतं. या तिघांना मिळून केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा मिळाला. नंतर 1967 साली सर्व मतानं गोवा घटक राज्य म्हणून घोषित झालं. या संपूर्ण लढ्यामध्ये स्त्रिया आघाडीवर होत्या. नुकत्याच झालेल्या स्वातंत्र्य लढ्यानं त्यांना दिलेला जोश, उत्साह, स्वातंत्र्याचं प्रेम आणि स्वार्थत्याग करण्याची लढाऊ त्यांची तयारी हे पुरेपूर होतं. त्यांच्यातील हेच पुल्लिंग त्यांना गोवा मुक्ती संग्रामात खेचून घेऊन गेलं आणि गोवा मुक्त झाला.